महालक्ष्मी तथास्तु मॉल गारमेंट अँड ॲपरल्स गणेश चतुर्थी स्पेशल ऑफर 30 सप्टेंबर पर्यंत मर्यादित। आदित्य बिझनेस सेंटर, पहिला आणि दुसरा मजला, गांधी चौक, सावंतवाडी। मोबाईल नंबर 9860 2593 76 आणि 9226 2493 76। भाजपचे युवा आमदार नितेश राणे सध्या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत। आपल्या मतदारसंघातील फोंडा येथील एका गावात गणपती दर्शनासाठी गेले असता माजी सैनिकांची पत्नी त्यांना पाहून भारावून गेली। नितेश राणेंना आलिंगन देत मायेनं डोक्यावरून हात फिरवत त्यांचं स्वागत केलं। गणपती दर्शनाला नितेश राणे अचानक घरी आल्यानंतर त्या चांगल्याच भारावून गेल्या आणि नितेश राणे हे आपल्या घरी दाखल झालेले बघून त्यांच्या आनंदाला पारावार उरला नाही। नितेश राणेंचं त्यांनी मुलाप्रमाणे आलिंगन देत स्वागत केलं, भरभरून आशीर्वाद दिलेत, तर आग्रहाने जेवणाची विनंती सुद्धा केली। नितेश राणेंनीही त्यांच्याशी संवाद साधला। सध्या या क्षणाची सर्वत्र चर्चा होते। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।